नमस्कार. विश्व कोंकणी यूट्यूब वाहिनीते सर्व वीक्षकांचं आत्मीय स्वागत. मी डॉक्टर विजयलक्ष्मी नायक. एकलेच यश या सफलता तितके बेग सुलभन गवत नाही. तुमचे लगी एक स्पष्ट लक्ष्य नाहीतर उद्देश असं म्हणदालर खेळले कष्ट ತೊಂದರೋ तुमास कयो करूवे साध्य नाही. आज आम्ही तंत्रज्ञानते युगांत असा. आमचे युवा लोकांस मस्त उद्योगते अवकाश असा. दालर हा एक अवकाश आमचे करू म्हणदालर माहिती तंत्रज्ञानते गहन ज्ञान, निरंतर अध्ययन आणि कठीण परिश्रम अति अगत्य. ह्या सालेस सूक्त हवेत मनके ऐत वृत्ती प्रतिबिंब कार्यक्रमस मुख्य सोयरे होनो कोड्यालांत इंजिनियरिंग शिक्षण प्राप्त करूनो बेंगलोरांत स्ವಂತ सॉफ्टवेअर कंपनी आरंभ करूनो इत्ते अनुभव घेऊन विदेशांत आंतरराष्ट्रीय नावाधिक कंपनींत उद्योग पडवले. मात्रने वृत्ती जीवनांत साधनते मॅटा चढल्ली आमचे युवा नेत्रांस जीवनते पाठ वाट आणि प्रेरणा शक्ती श्री अरविंद प्रभू कुलशेखर आज स्टुडिओस आयलेसत. हॅन्स ह्या कार्यक्रमस स्वागत आणि नमस्कार. नमस्ते. ह्यांचे लगी बोलवतन अद्दी ह्यांचे एक परिचय आता बघून घेऊन येऊया. अरविंद प्रभू कुलशेखर हे श्री गोळीमार भास्कर प्रभू आणि श्रीमती रत्नावती प्रभू ह्यांचे पूत. ह्यांचे बायल श्रीमती अश्विनी एस राव. ह्यांचे लेंक अन्निका प्रभू 4 क्लासांत शिकतसत. श्री अरविंद प्रभू ह्यांचे मामा श्री सदाशिवराव मालक श्री गणेश स्वीट्स बेंगळूरू आणि मामी श्रीमती रेखा एस राव. ह्यांचे मूल कुटुंब गोळीमार प्रस्तुत कुलशेखरांत वास असत. हिने बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग इन कंप्यूटर सायन्स PA इंजिनिअरिंग कॉलेज देरळकट्टे. ह्यांचे पदवीपूर्व शिक्षण ಶಾರದಾ ವಿದ್ಯಾಲಯನ್ಸನು, ಪ್ರೌಢ ಶಿಕ್ಷಣ ಕೆನರಾ ಹೈಸ್ಕೂಲ್ ಡೊಂಗರಕೇರಿ आणि प्राथमिक शिक्षण सेक्रेड हार्ट्स इस्कुलो कुलशेखरांत केलेन. हिनी BA शिक्षण परांत कॉस्मोनेट सोल्युशन्स बेंगळूरू इथे सॉफ्टवेअर डेव्हलपर होनो कामस सेरावले. त्यापरांत बेंगळुरांत स्ವಂತ कंपनी सेक्योयो सॉफ्टवेअर सोल्युशन्स नावार आरंभ केलेन. 2018 जर्मनीतल्या ॲक्सेंचर सॉफ्टवेअर कंपनी सेरावले. त्यापरांत 2022 सेम कंपनी ॲक्सेंचरस UKस वर्गावणे होनो प्रस्तुत बिझनेस अँड टेक्नॉलॉजी ट्रान्सफॉर्मेशन कन्सल्टंट होनो काम करत असत. ह्यांचे हव्यास फिटनेस प्रॅक्टिस, ट्रॅव्हलिंग आणि बॅडमिंटन खेळवायचे. अरविंद, आता तुम्ही इंजिनिअरिंग शिक्षण तुमचे केलं प्रांत तुमचे एक वृत्ती जीवनच तुम्ही पाय थोरले एक संदर्भ शुरुवेस तुम्ही बेंगळुरांत कॉस्मोनेट सोल्युशन्स म्हणून सांगते एक प्रायव्हेट कंपनीज जॉईन झालो. त्यानंतर तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपर होऊन जॉईन झालो. हा एक अवकाश तुम्हाला कसा आयला आणि एक आरंभर तुमचे एक खेळपर सवाल तुम्ही ಎದುರಿಸೋದ अगत्य पडले. फर्स्ट जॉईन व्हायच्या आधी माझे कद्दा फोकस असेल मला सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटच हवं. म्हणजे सॉफ्टवेअर यांतून बदल फील्ड्स असतात, अगेन टेस्टिंग असतात आणि बदल येतच. मला कद्दा म्हणजे फोकस असेल इट्स सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट. मी 1-2-3 इंटरव्ह्यूज पुरं द्यायला ती आणि ते डिस्कशन करताना मला त्या रोलची काही म्हणजे ग्राफिक डिझायनिंग होता तसं. सो आय वॉज नॉट इंटरेस्टेड टू गो इन दॅट वे आणि टेस्टिंग याचा रोल होता. सो मी बेंगळुरांत जाऊन इंटरव्ह्यूज देऊन एक स्पेसिफिक कंपनीत मला डेव्हलपमेंट रोल कसं गावलेलं ते लाईक मन दिसलं. आणि एक स्वित्झर्लंड बेस्ड कंपनी होते. इट वॉज प्रोडक्ट आणि सर्व्हिस बेस्ड कंपनी असेल. सो इनिशियली मी थंय एक सॉफ्टवेअर डेव्हलप होऊन सो फर्स्ट 1.5 year that was the time where मी मस्त शिकलो. मला लाईक मेंटर्स होते ते. सो आय गॉट गुड सपोर्ट टू लर्न. सो माझे लर्निंग इंटरेस्ट बघून ते ॲक्च्युली सपोर्टेड मी टू लर्न फास्टर. सो मी त्यादा ऑलमोस्ट 14 to 16 hours a day एव्हरी डे आय यूज टू वर्क. सो इट वॉज नॉट प्रेशर बट माय सेल्फ इंटरेस्ट असलं त्यादा. सो ते करून ओव्हर अ पिरियड ऑफ टाइम बट चूर सॅक्रिफायसेस झाली बिकॉज आय कुड नॉट मेड माय फ्रेंड्स. मी वीकेंड करीत होतो चूर एक्स्ट्रा. इट वॉज जस्ट सेल्फ इंटरेस्ट बट चूर सॅक्रिफायसेस झाले बट इट वॉज अ गुड yield at the end. So within 1.5 year I got a promotion as a team lead itself. So they
मेनली मला एक प्रोडक्ट दिले टू मॅनेज दॅट आणि डेव्हलपमेंट करून हे लीड करा. आय वॉज लीडिंग विदिन 1.5 year. आय वॉज लीडिंग अ टीम ऑफ अराउंड 6 to 7 people. सो त्या एक 2 years मी कंटिन्यू केला. 1.5 to 2 years त्यांचं त्या प्रोडक्ट रिलीज केलं ऑलमोस्ट. ते रिलीज झाल्यापर्यंत देन वी हँडेड ओव्हर टू लाईक अनेक सिनियर मेंबर्स राहिले. म्हणजे त्या सेल्स चढ झाला. मी इव्हेंच्युअली अराउंड 3.5 years त्या कंपनीत होतो. मी एक्झिट केला. बट ते आम्ही कसले चॅलेंजेस फेस केली, कसले सॅक्रिफायसेस केली, ते आय डोंट रिपेंट दॅट बिकॉज दो आय मिस्ड माय फ्रेंड्स, आय मिस्ड अ लॉट ऑफ थिंग्स इन पर्सनल लाईफ. हे पुरे एक मला मस्त एक हे झाला. दॅट वॉज द लर्निंग कर्व. दॅट टाइम मला शिकलं. आय गॉट टू लर्न अ लॉट. ಓಕೆ ಅತ್ತ ತುಮ್ತೆ ಏಕ ಪ್ರಥಮ ಶುರುವೆತೆ ಏಕ ಅನುಭವ ಹೆತ್ತ ಬೇಜವರು ತುಮಿ ತುಮ್ತೆತ್ತದಲ್ನ ಏಕ ಸ್ವಂತ ಕಂಪನಿ ಆರಂಭ ಕರೋ ಮನೆ एक आलोचन केले. हा एक आलोचन तुमस कसं आहे ना? तर मी आधी वर्षानं मी ॲक्च्युली इंजिनिअरिंग करायचं जॉईन इंजिनिअरिंग असताना माझे कम्प्युटर लर्निंग स्टार्ट झाले मी 10th standard असताना. जो मला एक फॅमिली फ्रेंडाने कम्प्युटर गिफ्ट झाला. गिफ्ट म्हणजे इट वॉज जस्ट अ व्हेरी ओल्ड CPU. सो त्या इंटरेस्ट मला तेमसून आयला टू स्टार्ट लर्निंग इन टू कम्प्युटर सायन्स मला. सो मी ते करीत असताना माझे PUC म्हणजे इंजिनिअरिंग PUC होतं इंजिनिअरिंग स्टार्ट होताना आता मी फ्रेंड्स पुढे की कन्सल्टिंग टाईपर सपोर्ट करीत होतो. त्यात कम्प्युटर घेवायचं म्हटलं इट वॉज अ व्हेरी एसेन्शियल बिग ते कोणाला स्वतः नॉलेज नाही ते कशाला घेऊया म्हणून. सो ते मला कन्सल्ट करीत होते. मी एक चूर माझ्या केला शॉप्स टायअप्स. सो आय यूज टू असिस्ट देम. त्या करीत आय वॉज ऑलवेज इन टू दिस एंटरप्रेन्योरशिप सम मोर दॅन इन अ स्मॉल वे. सो मी काम स्टार्ट केल्यापर्यंत आय ऑलवेज वॉन्टेड टू स्टार्ट समथिंग ऑन माय ओन. So that was my very interest. But मला ते फील्ड आमच्या नॉलेज गेन करायचं. सो आय वॉज टेकिंग दॅट पाथ. बट ते स्टार्ट केले इट वॉज मे बी अ लिटल इम्पल्सिव्ह डिसिशन असेल त्यात. की त्यानंतर जनरली दे टेक टाइम टू स्टार्ट. आय स्टार्टेड जस्ट आफ्टर 3 years ऑफ माय स्टार्ट ऑफ माय कॅरियर. ಓಕೆ ತುಮ್ತೆ ಏಕ ಸ್ವಂತ ಕಂಪನಿ ಕೆಲ್ಲತೆ ನಾವು ಸೆಕ್ಯೂಯಾ हा ते सेक्वोया सॉफ्टवेअर सोल्युशन्स मला. सेक्वोया म्हटलं एक ट्री, द वर्ल्ड्स लार्जेस्ट ट्री. ते कसलंच नाव ते म्हटलं आम्ही एक स्टार्टअप होतो त्याचा. सो वी विल इव्हेंच्युअली ग्रो टू अ ह्यूज कंपनी. म्हणजे त्या एक आयडियोलॉजी आम्ही त्या सेक्वोया म्हणून एक टाकले. आता हा एक कंपनी तुम्ही केल्या प्रोजेक्ट्स हँडल करीत आहोत. सो आम्ही मेनली स्टार्ट केलं सर्व्हिस अँड म्हणजे कन्सल्टिंग त्या टाईपवर. आम्ही आमचे केला क्लायंट्स होते ते इट्स मेनली फ्रॉम FMCG एरिया. मी चूರು इंटरनॅशनल प्रोजेक्ट्स होते आम्हाला. बट इट वॉज नॉट डायरेक्ट. एक सब कंपनी आम्हाला सिलेक्ट करीत होते. ते आम्ही करीत होतो ती प्रोजेक्ट्स म्हणजे इट वॉज मोस्टली इन टू ई-कॉमर्स अँड वेबसाईट डेव्हलपमेंट, वेब पोर्टल डेव्हलपमेंट बेसिकली. त्या करीत असताना पॅरलली वी स्टार्टेड मेकिंग अ ओन प्रोडक्ट. त्यात आम्ही कसं केलं म्हटलं व्हर्च्युअल मँगलोर म्हणून एक पोर्टल केलं ते मी. सो इट वॉज मोस्टली रिलेटेड टू टुरिझम इन मँगलोर. आणि काय ते करीत होतो म्हटलं वी वर शोईंग इच साईट सीइंग प्लेस असायच्या. आम्ही 360 degree व्ह्यू दाखवत होतो. सो त्या आम्ही करताना ॲक्च्युअली आत्ता 360 degree व्ह्यूविंग आणि पुरा फेसबुक इंस्टा पुरा तो असता. बट द टाइम वेन वी स्टार्टेड इट वॉज व्हेरी न्यू. दॅट्स वाय आम्ही एक पब्लिक प्रेस कॉन्फरन्स केला त्या एक होस्ट केला. सो वी गॉट गुड रिस्पॉन्स. बट त्याची आयडियोलॉजी असेल इट वॉज नॉट टू मॉनिटाईज एनिथिंग बट जस्ट एक व्हर्च्युअल आमच्या मंगलोरच्या टुरिझमच्यावर इम्प्रूव्ह करा. सो वी गॉट प्रिटी गुड विजिबिलिटी. तुमच्या आता ह्या कंपनी आत्ता असाई नाही त्या कंपनी मी 2017-18 नंतर मी क्लोज केले ते. इव्हेंच्युअली आमच्या एक पीकर लाईक होईत होतं. सो वी वेर सर्व्हिसिंग दिस क्लायंट. मी एक चूर प्रोडक्ट्स करीत होतो. वी वर डुईंग वेल. बट इव्हेंच्युअली एक चूर आमच्या साईड ट्रॅक झाला. म्हटलं मोस्टली वन ऑफ द रिझन्स इज आत्ता आम्ही अनालाइज करताना वी लॉस्ट फोकस. ओके वी वर ट्राईंग टू डू टू मेनी थिंग्स ॲट अ टाइम. सो आता मी आत्ता माझे पूर्ण एक्सपिरियन्स बघून आता मी फाटी जाऊन बघताना why we failed. I go to easily why we failed. Now I know why we failed because we lost focus. We should have focused on one thing. So आम्ही चूर बदल करवे गेलो. सो चूर volatile झाला. करेक्ट right. So but I don't repent the decisions that I took to start or तर 7 years आम्ही रन केलंय. 7 years मी केलेलं एक्सपिरियन्स बिकॉज मी एंड टू एंड पूरा प्रोसेसेस करीत होतो. फायनान्शियल मॅनेजमेंट करीत होतो, सेल्स करीत होतो, मार्केटिंग करीत होतो, डेव्हलपमेंट करीत होतो. I come from a technology background. But the visibility मला एक्सपिरियन्स गावले विच ऍक्च्युअली हेल्प मी इन माय फ्युचर नेक्स्ट स्टेप इन माय लाईफ. तुम्ही आता 2018 तुम्ही ॲक्सेंचर जर्मनीच तुम्ही करेक्ट नाही ते काम सुरू केलं तुम्ही. हा तुम्हाला एक ऑपॉर्च्युनिटी कसा आहे ना विशेष होऊन विदेशांत तुम्ही काम करू इतके लागलो. एक अवकाश कसा आहे ना आम्हाला सांग. ते ऍक्च्युअली ते स्टार्ट होत मी आता कंपनी म्हणजे आधीला कंपनी क्लोज केल्या कुठले आय स्टार्टेड रिफ्लेक्टिंग माय सेल्फ. आता मी काय ते करतो व्हॉट शुड बी माय नेक्स्ट स्टेप बिकॉज आय इव्हेंच्युअली वॉन्टेड टू स्टार्ट अगेन समथिंग.
बट तेद्दा मी थिंक केलं लेट मी टेक अ स्टेप बॅक, evaluate myself where I am, what I know. So मला त्यांचं मेन ॲस्पेक्ट माझे गॅप दिसले कसं म्हटल्यार मला फॉरेन ट्रेड्स, फॉरेन कंपनीज आवडतो, ऑफशोर ऑपॉर्च्युनिटीज ते कसे वर्क होता मॉडेल त्याच्या ಬಗ್ಗೆ एक्चुअल नॉलेज आणि घेणं करवावं. सो देन आय स्टार्टेड एक्सप्लोरिंग लाईक काय केलं, देन आय थॉट बिकॉज माझे कॉन्टॅक्ट्स होते, माझे मेनली क्लायंट्स असले बरं स्वित्झर्लंड आधी असले किंवा स्वित्झर्लंडचे कॉन्टॅक्ट्स होते. तो असेल तर डिस्कशन करताना व्हॉट आर द डिफरंट वेज वेअर आय कॅन स्टार्ट वर्किंग इन अ फॉरेन कंपनी, बिकॉज ऑन साईट ऑपॉर्च्युनिटीज बदल असतात त्यावर. वर्किंग फ्रॉम ऑन साईट म्हटल्यावर त्यांचं एक लिमिटेड स्कोप असतं. मला डायरेक्ट त्यांच्या एम्प्लॉयरवर जॉईन होऊन त्यांच्या मार्केटावर काम करावं. सो मी जो डिस्कशन्स असे फ्रेंड्सवर पुरं करताना जर्मनीचं एक ऑप्शन दिसलं मला वेअर आय कॅन एंटर थ्रू ॲज अ टेक्निकल सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट आय कॅन जॉईन. त्यात मी चोर अप्लाय केलं, चोर इंटरव्ह्यूज झाली, चोर डिस्कशन्स झाला, दे हायर्ड मी ते. बट दे हायर्ड मी द गुड थिंग त्यात मला केला बेनिफिट्स दिसले वॉट आय डिड इन द पास्ट. दे जस्ट डिडंट हायर मी बिकॉज ऑफ माय टेक्निकल स्किल्स. त्यांनी मेनली बघितले आय हॅव द एक्सपर्टाइज ऑफ रनिंग अ कंपनी. सो दॅट वॉज वेअर दे थॉट दॅट आय कॅन डू कन्सल्टिंग एज वेल. एक ओव्हरऑल मॉनिटर करू ते एक सामर्थ्य केपेबिलिटी होत्या म्हणून आय गॉट इन टू ॲक्सेंचर जर्मनी. ओके ओके. आता विदेशांत एक काम करू म्हटलं तितके सुलभ ते विचार नाही, ह्याच तुम्ही केलं रीती एक तयार केलं. तो ते करूया जाल्यार मस्त प्लॅनिंग आहे फर्स्ट ऑफ ऑल. कित्याक म्हटल्यार ते ट्रान्सिशन फॅमिली बघूया, पर्सनल ॲस्पेक्ट्स मस्त असतात. मी प्रोफेशनल मी मला कॅरियर मी फर्स्ट टाइम जाऊन ते काम करायचो. सो फर्स्ट एक पर्सनल लेवलर आम्ही वाईफाच्या सपोर्ट मस्त लायक होता. नेकर होते त्याची मस्त डबले होते, जस्ट 1 year होता. सो आम्ही मस्त डिस्कस केलो, प्लॅनिंग केलो. प्लॅनिंग म्हटलं त्यांचे बिझनेस होते त्याला मॅनेज करायला. सो आम्ही काय ते केलं म्हटल्यार एक 1 year गॅप असं मी थंय जाऊन फुल सेटल होतो. लेट मी सेटल डाऊन. त्यात इथे त्याचे ऑपरेशन्स तिने वाइंड अप करून तो हँड ओव्हर करून मी थंयसून त्याला मॅनेज करायच्या बरे आम्ही एक्चुअल प्लॅनिंग करून देन मी जर्मनीज जाऊन शिफ्ट होऊन आफ्टर 1 year ते आयली. ओके ओके. सो आता इथे ॲक्सेंचर जर्मनी नाही, इथं तुमचं नेचर ऑफ वर्क कसं होतं? सो मी स्टार्ट करताना एक नव्या टेक्नॉलॉजीवर स्टार्ट केलं. सो मी आधी म्हणजे त्यात मला ऑलमोस्ट एक 12-13 years ऑफ एक्सपिरियन्स ऑलरेडी होता IT. बट मी टेक्नॉलॉजी कसं स्टार्ट केलं दॅट वॉज व्हेरी न्यू. फर्स्ट मला असलेलं काम ते शिकवायचं फर्स्ट स्टार्ट केलं तर लर्निंग. फर्स्ट एक थोडी मीटिंग्स होती, आयडेंटिफाय पुरा केलं आम्ही. देन त्यात एक नव्या टेक्नॉलॉजी नव्या टीम फॉर्म करायचं होतो आम्ही. सो फर्स्ट त्या टेक्नॉलॉजी फुल शिकवून विदिन 6 months सर्टिफिकेशन्स पुरायली गावली आम्ही केलो सर्टिफिकेशन. कित्याक म्हटल्यार खयलो शिकवाय जाल्यार लार्ज MNC सांगता एक व्हॅलिडेशन म्हणतात एक सर्टिफिकेशन. सो एक 2-3 सर्टिफिकेशन्स कंटिन्युअस केले. ती पूर्ण सर्टिफिकेशन गावल्यापर्यंत वी स्टार्टेड गोइंग टू द क्लायंट. एमर्जिंग टेक्नॉलॉजी असला त्यात. सो वी वॉन्टेड टू बी अ लीडर इन दॅट टेक्नॉलॉजी. बट वी डिड वेल. बहुशा तुम्हाला ह्या पुरे एक चॅलेंजेस म्हणून तुम्ही घेतलं. त्या पुरे चॅलेंजेस आहेत. ह्या सोडून तुम्हाला खेळला एक सवाल करू अगत्य पडला. त्यात चॅलेंज म्हणून टेक्निकली ते लर्निंग त्या पूर होत्या. त्यात एक चोर चॅलेंजेस बदल म्हटल्यार फॅमिली दूर होते. सो यू नीड टू कोप अप विथ दॅट. मी सोशल लाईफ एक चोर मस्त डिस्कनेक्ट झाला. कित्याक मला इथं मस्त सोशल लाईफ सोशल म्हटल्यार आय शूड टॉक टू पीपल अ लॉट. ते बिझनेस असताना जनरल इंटरॅक्शन्स मस्त असतात. बट तेही गेले कुठलं काय झालं म्हणतात यू आर डिस्कनेक्टेड. यू टॉक टू colleagues म्हणजे मस्त फ्रेंड्स नाही. यू जस्ट न्यू देअर. इव्हेंच्युअली स्लोली यू स्टार्ट डेव्हलपिंग. सो चिके चूर टाइम ते एक अलोन टाइम असता. सो ते कव्हर कर चूर ते ती तसले चॅलेंजेस होते. त्या पुरं तुम्ही फेस करून झालं प्रांत. आता ॲक्सेंचर UK's तुम्ही वर्गावण्यात आलं. वर्ष तुम्ही 2022 शिफ्ट झालं. सो इथे एक तुमचं नेचर ऑफ वर्क कसं होतं कम्पेअर टू जर्मनी वर्क असं? नेचर ऑफ वर्क मी ते ॲक्च्युअली प्रमोट होऊन ते माझे नेक्स्ट लेवल केलं. सो त्यात मी काय ते करीत होतो म्हटलं ह्या मी टेक्नॉलॉजी कसं करीत होतो त्यात माझे मोर ऑफ ॲप्लिकेशन डेव्हलपमेंट मॅनेजर म्हणून तुम्ही सध्या रोल त्याच्यामध्ये ॲज अन इंटिग्रेशन आर्किटेक्ट असं. त्यात मी केलं क्लायंट्स फ्रॉम स्वित्झर्लंड आणि जर्मनीचे आमचे क्लायंट्स मॅनेज करीत होतो. सो ते त्या टेक्नॉलॉजीवर तर मस्त रिसेंट टेक्नॉलॉजी म्हणजे सेल्स फोर्स सॉफ्ट म्हणतात तर तसल्या इंटिग्रेशन प्लॅटफॉर्म्स मस्त डेव्हलपमेंट होत होतं. सो त्यांतू एक त्या कंपनीच्या थ्रू मला एक ह्या दिलं एक ऑपॉर्च्युनिटी दिलं दॅट यू कॅन गेट सर्टिफाईड ऑन अ स्पेसिफिक ह्या म्हण. त्यांतू कसं म्हणजे ते ओनली इट वॉज लिमिटेड टू सर्टन रोल्स मात्र असेल. सो त्या मी कसलं सर्टिफिकेशन झालो ते केलं. सो आय वॉज ॲक्च्युअली वन ऑफ द मी आणि अन्य क्लोज पेनासन फ्रॉम अ डिफरंट कंपनी वी वर द 2 guys अक्रॉस द वर्ल्ड टू गेट दॅट सर्टिफाईड.
सो त्या गावले गुडले मला एक रेकॉग्निशन गावलं आमच्या ॲक्सेंचर ग्लोबल साईड असून. सो देन ॲक्सेंचर US ॲक्च्युअली वॉन्टेड मी टू कम टू US. ओके. सो तर त्या मुवमेंट होयच्या नदी आमचे ॲक्सेंचर जर्मनीचे डायरेक्टर म्हटलं वाय डोंट यू जस्ट कीप बी इन अदर टीम अँड इफ यू वॉन्ट अ इंग्लिश स्पीकिंग कंट्री ट्राय ॲक्सेंचर UK. So that's how I moved to Accenture UK. Otherwise, would have gone to Accenture US. सो इथे तुम्ही जर्मनी ॲक्सेंचर काम करताना UK ॲक्सेंचर काम करताना आता मी ऑब्झर्व केलं सर्टिफिकेशन प्रोसेस इथे मस्त इम्पॉर्टंट होऊन असता नाही. आता जर्मनी ते एक वर्किंग एरिया नाहीतर ते एक कामात एक एन्व्हायरमेंट ते सांगतं UK ते कामात एन्व्हायरमेंट काय ते व्यत्यास दिसला तुम्हाला? व्यत्यास चूर असतात. कल्चरल डिफरन्सेस असतात. मेनली वी स्टार्ट फ्रॉम द कल्चरल ॲस्पेक्ट्स. तुले जर्मन इन द कल्चरल त्यांचे बाय हॅम नेचर कसं म्हणतात दे आर स्लीप ठीक आहे सायलेंट. ओके. दे आर व्हेरी प्रोफेशनल. सो आता मी एक ऑफिसच गेले तर ते दे आर व्हेरी फ्रेंडली. पुरं बोलतात लाईक बोलतात काम करतात टाइम टू आणि एफिशियंट. काही साईड टॉक्स पण आहेत. सो दे आर व्हेरी फ्रेंडली पीपल ऑल्सो. बट ॲट द सेम टाइम काही पर्सनल विषय बोलत नाही. इट्स जस्ट स्ट्रिक्टली प्रोफेशनल. त्यानंतर आम्ही बाहेर राहिलं कुठले इट इज हूज हू म्हणजे आय नो युअर माय कोलिग बट नथिंग बियॉन्ड दॅट. Maybe just एक बाहेर जातो रेस्टॉरंटात जातो वी स्पेंड टाइम बट तैय्यो वी मेंटेन द प्रोफेशनल एन्व्हायरमेंट. सो त्या एक चिके चड असतात. दे डोंट तिकते बिग फ्रेंड्स होत नाही दॅट दे विल टेक टाइम दॅट्स बाय नेचर. सो इट्स नॉट आम्ही ऑफेंड होत नाही त्यात. मिगे हेवणे येल्ले कुठले मिगे एफिशियन्सी इट्स रिअली गुड इन जर्मनी दॅट्स व्हॉट आय ऑब्झर्व. त्यात आता तू हेवणे येयल्यार UK सायल्यार सेम पीपल आर स्लाइटली मोर फ्रेंडलियर. चिके फ्रेंडली चिके बाहेर जाताना चिके लाईक फ्रेंडली त्या एक चिके ईज असतं एन्व्हायरमेंटात. म्हणजे जर्मनीत काम करताना जर्मन्स आर जनरली स्ट्रेट फॉरवर्ड. असेल तर असलं सीधा सांगतात. इन अ वे इट्स गुड बिकॉज यू नो द फीडबॅक इमिडिएटली बट समटाइम्स इट्स ऑल्सो यू गेट ऑफेंडेड. ठीक आहे हे होता. आणि UK करताना चिके अनेक टाईपर कष्ट होता की त्यामध्ये पुरं लायकात बोलत असतात. ते कदा यू नीड टू इंटरप्रेट व्हॉट इज ॲक्च्युअली द आय मीन इन बिटवीन द लाईन्स समटाइम्स. सो ते कल्चरल ॲस्पेक्ट्स असतात. सो ठीक आहे ॲडजस्ट करीत बट दीज आर सम ऑफ द ॲस्पेक्ट्स विच अलाव यू टू लर्न. त्यांचे कल्चरल ॲस्पेक्ट्स त्यांचे नेचर आम्हाला अर्थ जाल्ले पडले. इट्स इझी टू डू वर्क विथ देम बिझनेस करवे म्हणून पुढे इट्स इझी असतं. आता तुम्ही जर्मनीत काम केलं UK काम केलं त्यापर्यंत तुम्ही संसार तुम्ही बोलून हेर नाही ते गेलं प्रांत एक भाषे ತೊಂದರೆ असतात नाहीतर नाकरते एज्युकेशन ತೊಂದರೆ असतात. ತೊಂದರೆ म्हणणं एक ॲडजस्टमेंट अडॅप्टेबिलिटी काइंड तत्व तुम्ही एक कसं मॅनेज केलं? आता आम्ही जर्मनीत आमच्या लाईक सेटल्ड होतो आणि क्वालिटी ऑफ लाईफ इज रिअली गुड इन जर्मनी. सो त्यांचं आम्हाला काही आम्हाला ओव्हरऑल काही इश्यूज नाही. वी वर डुईंग व्हेरी वेल अँड वी वर सेटल्ड वेल. ಮಿಗೆ ನ್ಯಾಕ್ರಾನ್ಸ್ ಕಿಂಡರ್ಗಾರ್ಟನ್ ಅಂತ ಜರ್ಮನ್ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಸಿಕ್ಕಿತ್ತು. ಐ ಮೀನ್ ಶಿ ವಾಸ್ ಅಡಾಪ್ಟಿಂಗ್. आम्ही जस्ट बेसिक एक चूर जर्मन लँग्वेज शिकत होतो. त्या पुरा ॲस्पेक्ट्स लाईक असं तुले एक चूर आम्हाला आमचे इंडियन्स होते ಕೆಲವು कन्नडाचे होते ಕೆಲವು नॉर्थ इंडियन्स आम्हाला एक दोघं कम्युनिटी होत्या. सो इट वॉज ऑल इंटिग्रेटेड. ಮಿಗೆ इव्हेंच्युअली काय होतं म्हणजे द लँग्वेज बॅरियर एक सर्टन लेवलच येतं ना द इंटिग्रेशन गेट्स डिफिकल्ट. तुम्हाला बेसिक ॲस्पेक्ट्स अर्थ झाले तर इंटिग्रेशन म्हणून सोसायटीन इंटिग्रेशन असं ना त्या लेवलवर पक्का येत नाही आणि तर फुल्ल होत नाही. आम्ही किती म्हटलं एक लोकल कम्युनिटी फुल इंटिग्रेटेड असल्यावर मात्र आम्हाला एक सेन्स लायक असता. बट अदरवाईज एव्हरीथिंग वॉज गुड. सो आम्ही त्या कंप्लेंट निमित्त आम्ही तसं काही मूव झालो नाही. एक तर ऑपॉर्च्युनिटी आले मी एक चूर बघित होतो की म्हटलं एक आता माझे नॅक अनिका माझे डॉटर त्या किंडरगार्टन होतो त्या. बट वेन शी वॉज अबाउट टू गो टू स्कूल तेव्हा आम्ही एक चूर रिअलाइज केलं कसं म्हटलं अंटिल अनलेस वी लर्न द कम्प्लीट लँग्वेज आम्हाला तिकते थंय कॉन्ट्रीब्यूट करावं येत नाही त्याच्या एज्युकेशनात. सो ते पुरं डिसिशन्स आम्ही घेताना वी कलेक्टिव्हली थॉट लाईक इट्स बेटर टू मूव्ह टू इंग्लिश स्पीकिंग कंट्री. ॲट द राईट टाइम वी गॉट दीज टू ऑपॉर्च्युनिटी. आता तुम्ही आता प्रस्तुत ॲक्सेंचर युकेंत बिझनेस अँड टेक्नॉलॉजी ट्रान्सफॉर्मेशन कन्सल्टंट होऊन काम करीत असतो. हा एक पद ते अर्थ काही मग नेचर ऑफ वर्क कसा? ओके. सो आता युजली कंपनी सांगतं आम्हाला एक टायटल असतं बदल एक टायटल असतं. आम्ही रोल्स बदल रोल्स करीत असतो बेस्ड ऑन द नेचर ऑफ द क्लायंटाचे हेल्थ. सो या जेनरिक एक रोल असतं बिझनेस अँड ट्रान्सफॉर्मेशन टेक्नॉलॉजी ट्रान्सफॉर्मेशन कन्सल्टंट. आणि तो कसं असतं म्हणलं युजली आता एक लार्ज कॉर्पोरेट्स लार्ज बिझनेस असतात त्यांचं मल्टिपल वेंडर्स असतात त्यांच्यावर. बट त्यांचे एक सर्टन प्रोसेस असतं एक लेट्स एक लेगेसी प्रोसेस असतं.
ते आता त्यांचे लेगेसी प्रोसेस म्हटल्यार आता आय विल गिव्ह अ डिफरंट एक्झाम्पल इन्स्टेड सिंपल एक्झाम्पल. आता माझे एक प्रॉडक्ट, आता एक तुमचे एक प्रॉडक्ट आसा, ते एक प्रॉडक्ट तुम्ही आता सेल करीत आसा, नॉर्मल सेल करत आसा. आता तुम्हाला ते एक नवे रेव्हेन्यू स्ट्रीम जनरेट करवा म्हणून आसा. सो आता काय करता आसा, तुम्ही त्या प्रोडक्ट जे सेल करता तुम्हाला एक अमाऊंट येता ते क्लोज होता. सो द प्रोडक्ट इज गॉन, मागीर तेंका या नाही. थर्ड म्हटल्यार एक सर्वीस असता नेक्स्ट, वेअर द इनकम रेव्हेन्यू कॅन जनरेट. आता हे आता कस्टमर्स कसं होता ह्या प्रोडक्ट घेऊन आणि कसं तर मला रेव्हेन्यू स्ट्रीम जनरेट करूया म्हणून असता. सो दॅट्स वेअर दे कम टू कंपनीज लाईक ॲक्सेंचर कन्सल्टिंग. ते बदल स्ट्रीम्स असतात, म्हणजे मॅनेजमेंट कन्सल्टंट पण असतात. दे विल टॉक टू ऑल द लीडरशिप गाइज, दे विल सी व्हॉट दे वॉन्ट टू डू. दे विल त्यांचं एक लेट्स से दे एमर्ज विथ द न्यू रेव्हेन्यू स्ट्रीम. कसला म्हणतात, यू सेल युअर प्रोडक्ट इन्स्टेड ऑफ जस्ट सेलिंग इट, गिव्ह इट इन अ सबस्क्रिप्शन मॉडल. एक्झाम्पल, आता नेटफ्लिक्स असं ना, नेटफ्लिक्स यू कॅनॉट बाय, यू पे मंथली. सिमिलरली हे प्रोडक्ट असतात, तू मंथली पे करून यू हॅव अ कंटिन्युअस रेव्हेन्यू फॉर इंडिफिनिट पिरियड ऑफ टाइम. बट आता ते एक रेव्हेन्यू मॉडल मात्र, बट त्या रेव्हेन्यू मॉडल ते ॲक्च्युअल येतात ते सेल स्टार्ट करा, प्रोडक्शन करवा, त्यांना मस्त बिझनेस प्रोसेसेस डिफाईन करून असतात. त्या बिझनेस प्रोसेसेस टेक्नॉलॉजी वाईज ते कसं अडॅप्ट हवं, ते कसं आता इंटरनेटवर वर्क हवं, खयला ॲप्स हवं, त्या गॅप फिक्स करायचे आम्ही आम्ही सब्जेक्ट मॅटर एक्सपोर्ट होऊन होते टू फील्डला. सो वी ट्राय टू गेट डिफरंट पीपल, वी ट्राय टू सॉल्व दॅट बिझनेस प्रोसेस कसं सॉल्व करूया आणि खयला टेक्नॉलॉजी फिट करूया म्हणून बघून then we end to end आम्ही ते to deliver you certain responsibilities and say on us. समा तुम्ही आता मला बोलताना मला अर्थ झालं ना, बहुशः इथे बिझनेस ते नॉलेज हवं आणि तुम्हाला टेक्नॉलॉजी नॉलेज हवं. करेक्ट नाही Right. बेस असता ना तुम्हाला खंडित रोल कलर. सो टेक्नॉलॉजी आमच्या रोलांत कसं असतं म्हटल्यार वी नीड टू अंडरस्टँड द कस्टमर्स बिझनेस ऑल्सो. इंटग्रेशन फंक्शनल नॉलेज आम्हाला अर्थ हवं, नाहीतर आम्हाला फुल ह्या हवं सर्व्हिस टेक्नॉलॉजी हडवं नाही. सो आम्हाला मस्त म्हणजे आमचे एक नॉलेज फंक्शनल नॉलेज लिमिटेड असतं ಕೆಲವು विषयावर. सो दॅट्स वेन वी गेट द फंक्शनल एक्सपर्ट्स, त्यांचे ओपिनियन्स घेऊन देन वी डिसाइड. सो इट्स अ कलेक्टिव्ह टीम वर्क, बट आमचे एक रेस्पॉन्सिबिलिटी म्हणजे त्या टाईपवर असतं. आता ह्याचे ಒಟ್ಟು मी ಸೊಲ್ಯೂಷನ್ ಆರ್ಕಿಟೆಕ್ಟ್ म्हणून सांगतो तुमचे एक डेझिग्नेशन ಅಂತ बघतो. ह्याचे एक अर्थ काय विमानात होत. आता ह्या फर्स्ट रोल असले मोस्टली क्लायंट फेसिंग, म्हणजे डायरेक्टली मी क्लायंटवर वर्क करीत असतो. आता विदिन आवर प्रॅक्टिस म्हटल्यार आता ॲक्सेंचर भितर त्या टेक्नॉलॉजीन तुम्ही एक सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट होऊन असता. त्या टेक्नॉलॉजीन काय होतात आम्हाला टेंडर्स वर येतं, RFPs म्हणून येतात, बदल क्लायंटाचे टेंडर्स येतात, RFPs येतात. आता ते आम्ही एक टेंडर प्रपोजल देऊया झालेलं त्यास ते खयल्या टेक्नॉलॉजी त्या एक टीम असते त्या सॉल्व करता, कसले रिक्वायरमेंट असा, त्यास खयल्या टायपाची टीम हवे, खंयसून एक्झिक्यूट करता, प्राईस करूयासाठी ते पुरा आम्ही हे करूया. तेद्दा आमचे नॉलेज त्या टेक्नॉलॉजीन कसं असतं ते यूज करून देन वी ट्राय टू ब्रेक डाऊन आज त्यास किती कॉस्ट होता ते एक रोल आहे. वी ट्राय टू सॉल्व ऑल दॅट अँड देन रेस्पॉन्ड टू दॅट RFP. So this is more solution architect म्हणून the more I contribute within my Accenture team. तो इंटरनल रोल असतो. तुमच्या कंपनी भितरले भितरले एक स्पेसिफिक टेक्नॉलॉजी मी सब्जेक्ट मॅटर एक्सपर्ट, सो आय हॅव दॅट रोल टू ऍक्च्युअली सेल्स आणि त्याच्यावर यू हॅव करा. इट्स मोस्टली इंटू सेल्स. ओके. आता ह्यात थ्रू आउट आम्ही एक ह्यात प्रोसेस ಅಂತ कंटिन्यू हवे म्हणताले आमचे नॉलेज ॲज वेल ॲज अ स्किल आमचे अपग्रेडिंग मस्त इम्पॉर्टंट होऊन असता. सो ह्या प्रोसेस ಅಂತ तुम्ही कसं तुमचे एक नॉलेज स्किल अपग्रेड करूया प्रयत्न येतात. त्यात आम्ही आता डेली वर्किंगवर असताना आम्ही युजली वी आर व्हेरी बिझी, म्हणजे बिझी असतो म्हणजे कंटिन्युअस त्या मीटिंग्स असतात. बट आम्ही एक आमच्यासाठी आम्ही काय तर करू म्हणजे प्रोजेक्ट क्लायंट व्हायचंच असतं, बट ॲट अ टाइम वी शुड ऑल्सो रिफ्लेक्ट ऑन आवर सेल्फ. म्हणजे आम्ही एक 10 minutes टाइम घेऊन मी आत्ता कसलं करतो आणि नेक्स्ट एक 2 years आणि कसलं एमर्जिंग येतं आम्ही त्यासोबत रेडी आहोत. आय जस्ट कॅनॉट स्टिक टू बिकॉज मी स्टॅग्नेंट हवं ना, बिकॉज टेक्नॉलॉजी इज लाईक रिअली फास्ट. आज असं टेक्नॉलॉजी उद्या असत नाही. आता हे बघितलं इट्स मूव्हिंग डेली फास्ट. सो इट टेक half an hour or take some time and that's where I analyze what I need to learn. मी खयला सर्टिफिकेशन करू. So that's how I try to like keep up on with the trends. But generally this is applicable not for IT only. General पुरांचो आता let's say आता one of आमच्या जातीन तर we have many engineers, but if I keep engineers aside, let's say आता कॉमर्स असत मागे बदल सायंटिफिक कम्युनिटी असताना इंदल्यार फार्मर्स मस्त आमच्या व्यवसाय करायचे मस्ती जाण असत. आता त्यांचं कसं म्हटल्यार आत्ताच्या ट्रेंडा प्रकार आहे खयले रीतीर आम्ही यूज करून आमच्या फार्मिंग खयले अडॅप्ट करू होतो. पुरं लर्निंग असल्यार
आता त्यांचे नॅकरा परोची इंजिनियर कोण असेल होय त्यांचे यूज करणं त्यांच्याला विचारणं इट कुड बी व्हेरी हेल्पफुल. सो लर्निंग इज ऑलवेज इट डझंट हॅव एन एज. इट इज अ कंटिन्युअस इट्स अ कंटिन्युअस प्रोसेस अंटिल यू आर देयर. सो होय होय. आता माझा प्रश्न आहे एक. आता नॅकरा डिग्री होतात नाहीतर त्यांचे पोस्ट ग्रॅज्युएशन करतात नाहीतर एक बाहेर जाऊन 2 वर्ष बाहेर देशांस त्यांते इतर गावांत 2 वर्ष शिकतात. त्यातपर्यंत त्यांचे ग्लोबली करिअर ಬಗ್ಗೆ एक ಅವಕಾಶ कसा हाडून घेवत. सो आता जनरली आता स्टुडंट्सांच मस्त जन स्टुडंट्सांचे क्वेश्चन असता वॉट नेक्स्ट मन. सो आता स्टुडंट्सांच म्हटल्यार नॉट ऑल आर इन द सेम लेवल. सो ಎಕನಾಮಿಕಲಿ ಪೂರಂಚೋ ಸೇಮ್ असत नाही. सो इट्स ऑलवेज आयडियल. ಕೆಲವೊಂದು कसं असतं म्हटलं आय विल इथे एम.एस. करतो इथे जॉब करतो विच इज करेक्ट. सो त्यांच्या एक इंटरेस्ट बेस्ड असतं. मी ಕೆಲವೊಂದು कसं असतं म्हटलं आय वॉन्ट टू लर्न आय वॉन्ट टू सी गो अब्रॉड आय वॉन्ट टू लर्न म्हणून असतं. सो ते एक कशाला म्हटल्यार देर इज नो वन सिंगल आन्सर फॉर दॅट. तुम्ही करू येत म्हणून सांगू येत नाही केरला म्हणजे केरला नाही जालं वता म्हण. बट एक एक्सपोजर असतं ना. सो वेन यू लर्न हिअर वेन यू डन finish your engineering or a degree, then it depends on first step what you think about is economically are you ready to take a loan and go out. Right? Otherwise just take a break, work for like 2-3 वर्ष काम करा, savings चोर develop करा, then you're in a better position to take a loan and then go out. Right? आता go out किती म्हणतो असं म्हटल्यार इथेचे वर्किंग कल्चर आणि त्यांचे वर्किंग कल्चर एक डिफरन्स असतं. सो इट्स ऑलवेज गुड टू गो देअर अंडरस्टँड लाईक त्यांचे एक विजिबिलिटी गावतो वर्किंग विथ मल्टीकल्चरल एन्व्हायरमेंट. लेक्चरर्स प्रोफेसर्स त्यांचे टीचिंग मेथड्स डिफरंट असतात. यू आर वर्किंग और यू आर लर्निंग विथ पीपल अक्रॉस द वर्ल्ड. राईट? आता UK US पुरा पीपल अक्रॉस द वर्ल्ड कम देअर टू लर्न. सो त्या एक एक्सपोजर गावतो स्टुडंट्सांस अँड विच हॅज अ मच मोर बेनिफिट्स. म्हणजे त्यात त्यांचे लोन असतं अँड जनरली यू अर्न वेल compared and you can close the loan, but any point of time you can always come back. It's not necessary that ekda गेला म्हणून नाही. You can always have an option to come back. But तुम्हाला आईले कुठले थंय एक वर्किंग कल्चर त्यांचे ह्या बघू होतो कसं वर्क होता. बट यू लर्न अ लॉट. ओके. आता तुम्ही विदेशांत काम करत असलेल्या संदर्भात तुम्हाला एक म्हणत असा मी भारत देशाचा इंडियन तुमचे एक रिप्रेझेंटेशन तुमचे वर्क अंत थंय कसं दाखवून घेता. फर्स्ट ऑफ ऑल आता आम्ही डेफिनेटली इथेच होतो आम्ही फाटीवर येतो. सो आम्ही फर्स्ट आम्ही आता गेल्ले कुठले आय मीन बिफोर आय शो माय कल्चर त्यांचे 2-3 पॉईंट्स ॲड करतो. असं म्हटल्यार वन्स आय स्टार्टेड वर्किंग इन जर्मनी और लंडन मला मस्त त्यांचे इष्ट झालं म्हणजे द वे दे वर्क द प्रोफेशनलिझम दे हॅव त्यांच्या त्या मस्त मला इष्ट झाले त्यांच्या त्या एक सिक्वेव गावला. आता मी आधी वर्क करीत असताना इट्स अ व्हेरी आम्ही जनरलाइज करत नाही बट इन सम ऑफिसेस वी कॅन सी आमचे कसलं होतं म्हटलं वी आर नॉट ॲज एफिशियंट समटाइम्स लाईक 9 to 5 or 9 to 8 जॉब असले राव समटाइम्स वी टेक अ लॉट ऑफ ब्रेक्स चोर मिडलान बोलवायचे असतात कोणतं डिस्ट्रॅक्ट करतात त्यापुढे. बट सही मी कसलं बघितलं म्हटलं वन्स यू एंटर ऑफिस यू आर रिअली फोकस्ड म्हणजे डिस्टर्बन्स नाही. त्यांचे ब्रेक म्हणतात जस्ट अ लंच ब्रेक वॉट एव्हर दॅट लंच ब्रेक देन यू गेट बॅक. सो डिस्टर्बन्स नाही यू आर रिअली फोकस्ड. आणि खायला मीटिंग अंत अननेसेसरी एजेंडा सोडून स्लाइट डेविएशन झालं रोड दे कम बॅक. तर चूर डेविएशन असतं बट दे कम बॅक अँड इट्स लाईक रिअली प्रोफेशनल वन. सो यू लर्न अ लॉट. मी आता माझे इंडियन कल्चरल ह्या कसं दाखवतो म्हटल्यार जनरली वेन वी स्पीक दे ऑलवेज वॉन्ट सम ऑफ देम वर्क विथ द इंडियन म्हणजे मस्त जण आता ऑफशोर आमच्या कंपनीजान काम करीत असतात. कदा इंडिया सर्वे म्हण असते इंडिया कसं असतं वी टेल देम हाऊ इंडिया लुक्स लाईक. म्हणजे जनरली केलापटी केलावांस ते इंटरनेट आणि जनरली व्हिडिओज चीके बदल असतात इंडियाचे व्ह्यू चीके बदल असतात ते जनरल विचारतात आम्हाला. क्राऊड असतंय मस्त हीट असतंय तसे असं तेच वेन वी टेल देम तसं पुरं नाही म्हणजे लाईक कल्चरल आहे असं म्हणजे त्यांचं एक मस्त सरप्रायझिंग एलिमेंट म्हटल्यार थंय एक लँग्वेज जातं जर्मनीन जातं एक सिंगल लँग्वेज बोलायची. मी त्यांचं आमच्या इथे 50 किलोमीटर सांगतात ते 100 किलोमीटर सांगतात आमच्या लँग्वेज इथं डायलेक्ट चेंज होता आणि 300 किलोमीटर्स येईल कम्प्लिटली लँग्वेज चेंज होता फूड चेंज होता. सो त्यांचं एक मस्त एक सरप्रायझिंग त्याबरोबर त्यांचं ऐकून मस्त इंटरेस्ट असतं म्हणजे त्यांचं ते क्युरिओसिटी तर कसं असतं म्हणून. सो दे ऑलवेज वॉन्ट टू ट्राय टू लाईक विजिट त्यांचं एक ऑपॉर्च्युनिटी गावले दे ऑलवेज वॉन्ट टू विजिट. म्हणजे हे एक आमच्या प्रोफेशनल एन्व्हायरमेंटांत म्हणजे पर्सनल एन्व्हायरमेंटांत आता आमच्या इंडियन कल्चरल आमच्या रूट्स
आम्ही थंय गेलो आमचे ಕೆಲವು ರೂಟ್ಸ್ म्हणल्यार आता आमच्या नॅकरांच्या पुढे त्या एन्व्हायरमेंट बट आमचे रूट्स इतलेच असेल सो आम्ही किती ऑलमोस्ट 30 years whatever we were here इतलेच असेल सो आम्हाला थंय गेले कुठले वी विल स्टार्ट मिसिंग दॅट फूड होते आमचे सोशल सर्कल होते इव्हेंट्स आता इथे पुरा फेस्टिवल्स थंय गेले कुठले वी स्टार्ट व्हॅल्यूइंग दोज इव्हेंट्स बट व्हॉट वी डू इज वी जनरली थंय आता एक दोकली इव्हेंट्स असतात सो आमच्या बरेच ते मस्त सज्जन दे हॅव नाव त्यांनी ऑलरेडी त्यांचे पब्लिक फंक्शन्स करतात सो आम्ही जाऊन आमचे इथे कशाला कॉन्ट्रीब्यूट करू ते आम्ही ट्राय करून हे करतो म्हणजे रिसेंटली ॲक्च्युली जस्ट 2 months बॅक आमचे कन्नड संघ म्हणून आसा मी असवेचे प्लेस सो इट्स अ स्मॉल कम्युनिटी सो थंय पुरांचो एक कसले इंट्रेस्ट म्हणल्यार आमच्या नॅकरांचो एक आमच्या कल्चरल कन्नड कल्चर ಬಗ್ಗೆ ಪೂರ ಗೊತ್ತಾವೆ ಚೂರು डिस्कनेक्ट होवे ना सो त्यासाठी आम्ही काय तर एक नवं इनिशिएटिव्ह स्टार्ट केला पॅलिनली म्हणून ते एक जस्ट फॉर किड्स सो फर्स्ट आम्ही आता स्टार्ट केलं तुळुनाडूच्या कल्चरल ॲस्पेक्ट्स म्हणून त्यांचे एक आमचे आर्टिस्ट होते सो ते एक यक्षगान वर्कशॉप म्हणून केलाय सो नॅकरांनी ॲक्च्युली किरीट करा सो त्या आम्ही मस्त बदल इव्हेंट्स क्लब करू सो फूड आमचे मंगळूरच्या फूड मागे ते सिके सॉंग्स मागे ते एक व्हिडिओ इडी मंगळूरच्या कल्चर ಬಗ್ಗೆ एक व्हिडिओ त्यांतो आम्ही चूर टेक्नॉलॉजी यूज करून AI बेस्ड व्हिडिओज करून इट वॉज व्हेरी नाईस इव्हेंट ते इंट्रोड्यूस करो तुम्हाला सुलभ होता इंट्रोड्यूस करवे कल्चरल पूरा कंबळ यक्षगान म्हणलं कसलं पूरा मंगळूरच्या मेन एलिमेंट्स काढून एक केलं बट इट वॉज अ नाईस फंक्शन सो वी कीप अप मस्त आमच्या रीतीत किती होतं सो वी ट्राय टू कीप आणि आता अन्य एक टीम असं दे आर प्लॅनिंग सम सत्यनारायण पूजा तसे तुम्ही फेस्टिवल आम्ही करीतोच सेलिब्रेशन काही कम्युनिटीज असतात सो वी ट्राय टू कोलॅबोरेट तुम्ही सवय त्याची नाही मिस होत नाही मिसिंग म्हणजे आमच्या फॅमिली सेलिब्रेट करायच्या बट या समटाइम्स ಕೆಲವು विषय सॅक्रिफाईस असतात बट नॅकरन्स एक कल्चरल नेशन करू एक तुम्ही स्ट्रॅटेजी फाइंड आउट एक्झॅक्टली त्याच एक टक्के सुद्धा अरविंद आता तुम्ही ह्या पोटी गावास आयला नाही आणि ह्या संदर्भात तुम्ही परवासा विश्वकोंकणी केंद्रांत श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान हिनी नॅकरन्स सनिवास तरबेती केल्ल्या तुम्ही भाग घेतला सो आणि तुम्ही कम्प्लीट इन्वॉल्व झाले सो हेंतो आणि आमचे समारोप समारंभात तुम्ही एक गेस्ट होऊन तुम्ही भाग घेतला तो तुम्हास आता हे सर्कल एक कॅम्प आमचे नॅकरन्स अगत्य असाय आणि ग्लोबल करियर असताना हेल्प होईत आहे असला कॅम्प त्या ಬಗ್ಗೆ तुम्ही काय ते सांगता फर्स्ट ऑफ ऑल रिअली अप्रिशिएट पूर्णानंद प्रतिष्ठान संघास मस्त अप्रिशिएट करू म्हणल्यार ह्या एक इनिशिएटिव्ह इट्स मस्त इम्पॉर्टंट आमच्या आताच्या जनरेशन ऑफ नॅक्रॉन्स बदल स्टेजर करत असत तर परंतु मला अटेंड होताना कळलं इयर बाय इयर एक बदल स्टेजेस बदल इव्हेंट्स होत असत मी ॲक्च्युली ह्या फंक्शन 4 years आधी एक एकदा अटेंड झालो तो मी त्यात मला एक मस्त सरप्रायझिंग झालं म्हणजे त्यांचं ऑडियन्स किती होते म्हणजे त्यांनी शिकवायचे त्यात चिके दोकली नॅकर असेल पियूची नॅकर असेल त्यात मी त्यांना सांगितलं आय मीन इट्स रिअली अ गुड इनिशिएटिव्ह बट ते आत्ता सर्व म्हटलं एक कन्सिस्टंट होऊन कंटिन्यू होतं आणि लाईक ग्रो झालं समजा परत ऍक्च्युअली मस्त खुशी झाली बरोबर म्हणजे लॅकरांच एक म्हणजे दॅट्स वेन मी सांगितलं ते मस्त एक ऑपॉर्च्युनिटी गावल्या नाही आता किती म्हणतात मी मेन एक एलिमेंट आहे तो बघितलं कशाला म्हणतात त्या फंक्शन होतं ना ते एक स्किट करीत होते मी जस्ट अटेंड झालं 5 minutes त्या 5 minutes आणि तिने एक 4-5 किलो वर्ड्स बोलले अबाउट मेंटल हेल्थ मी एक फ्यू अदर सो त्यात एक त्या स्टेजर दे आर ऑलरेडी दे नो अबाउट दिस मेंटल हेल्थ म्हणलं कसं आहे ते बघा मी मेनली कसं म्हणतात एक 5 जण स्टुडंट्स येऊन एक फीडबॅक दिले ते येतं ना मी जस्ट ऑब्झर्व करीत होतो तिने यावेचे त्या स्टेज प्रेझेन्स त्यांचे प्रेझेंटेशन बोलवेचे कॉन्फिडन्स तर मस्त एक इम्प्रूव्ड तर म्हणजे इट्स व्हेरी व्हेरी प्रोफेशनल व्हेरी लायक दिसलं तर मी हेन तो कसला मोस्ट इम्पॉर्टंट म्हणतात आता टेक्निकल स्किल्स होते खैल्या स्किल्स होते पुरांचो असतो म्हणजे जनरल इंजिनिअरिंग स्टुडंट्स टेक्निकल स्किल्स होऊनच पास व्हायचे बट आमच्या सॉफ्ट स्किल्स असतात ना दॅट्स वेअर दे ॲक्च्युली शाईन एकदम दोन असलं मात्र त्या इकडे विजिबल होऊन शाईन व्हायच्या मस्त टेक्निकल स्किल्स असून काही बोललं नाही जाल्यार फाटी रावन असल्यार ग्रोथ चिके स्लो असता बट ह्या इम्पॉर्टंट एलिमेंट खैर मिसिंग बघ भायर आसा त्या गॅप ॲक्च्युअली आमच्या पूर्णानंद प्रतिष्ठान सांगा त्या स्टुडंट्सांस एनकरेज करून त्या बिल्ड करता सांगा दॅट इज व्हेरी व्हेरी हेल्पफुल फॉर द स्टुडंट्स इन द कम्युनिटी सो हे मस्त लेवल बाय लेवल तुम्ही करताच आहो
सो आता स्टेज 1 पासून आता स्टेज 4 येताना दे आर ऑलरेडी ग्रोन्ड. होय नाहीतर मस्त जण आता कसं करतात ते बाहेर जाऊन त्यांचं ते घेवया पडतं सॉफ्ट होय. स्किल कोर्सेस. होय. बट आवर स्टुडंट्स मी कशाला सांगू म्हटल्यार आनी स्टुडंट्स एनकरेज ते सेल्फ होनो वॉलंटरी होनो रजिस्टर करनो ट्राय टू पार्टिसिपेट. होय. आणि अगेन रिअली अप्रिशिएट द एंटायर टीम ऑफ प्रतिष्ठान सांगा. आणि तुम्ही असं कंटिन्यू करूया. आणि खैल्या रीतीरो आम्ही कसं आम्हाला डायरेक्ट जिथे असलं नाही जाल्यार आम्ही असताना खैल्या रीतीरो आम्ही काही सपोर्ट करोत जाल्यार आम्हाला तुम्ही कधी कॉन्टॅक्टर असल्यार आम्हाला तुमच्या उत्तरास धन्यवाद. ओके, आता तुम्ही 18 वर्ष तुमचे एक वृत्ती जीवनात एक अनुभव आमते युवा नेकरांस तुम्ही काय ते संदेश देऊ इच्छा पावता? ओके, सो फर्स्ट ऑफ ऑल हे नेकांतले ಕೆಲವು ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಆಸ್ಪೆಕ್ಟ್ಸ್ ಲೈಫ್ ಅಂತ मी आता ऑलरेडी कव्हर केलाय. लाईक सेल्फ लर्निंग, नेवर स्टॉप लर्निंग. मी परांचो एकदा जस्ट मेन्शन केलं ते फिअर ऑफ फेलियर. करेक्ट, नेवर फिअर असले कुठले काय होतं वेन यू फिअर ऑफ फेलियर असले कुठले यू डोंट वॉन्ट टू अटेम्प्ट समथिंग. आम्ही कसं नेक्स्ट स्टेप घेऊन जायत नाही. ते फिअर असतो आता फेल झालं कसं होतं, ते वर्क झालं नाही झालं कसं होतं. सो ट्राय टू गेट आउट ऑफ दॅट. फेल झालं नोबडी इज देअर टू कसं होत नाही. इट्स यू हू नीड टू स्टेप अप अँड डू द नेक्स्ट थिंग. मी प्रोफेशनल एन्व्हायरमेंट अंतू आता वर्क जॉब घालरो सही फिअर असले कुठले इट्स नेवर वर्क्स राईट. यू टेक दॅट चॅलेंज, यू टेक दॅट रिस्क, your calculated risk capability build karo. That's how you will start growing. So some of these elements mainly for the students who are just going to work. That's it. आणि always तुम्ही आता काही असल्यारो don't forget your roots man. So तुमच्या भाषेचे ಬಗ್ಗೆ, आमच्या रिलीजन ಬಗ್ಗೆ, आमच्या कोंकणी ಬಗ್ಗೆ, आमच्या संप्रदाय ಬಗ್ಗೆ कधी प्राऊड असू. Don't hesitate to represent who you are. You come from this community and represent it worldwide wherever you are. Always show where you come from. That also म्हणजे त्यात पूर्ण एक आयडेंटिफिकेशन करतो. म्हणजे इथे ओके आमचे एक संघ असतं, आमचे एक हे आम्ही इथे प्रोग्राम्स करतो. सो त्याचे ಬಗ್ಗೆ चूरू कदा प्रमोट करा. So be proud of who you are basically. आमच्या भाषेच्या ಬಗ್ಗೆ आमचा अभिमान हवा. सो मेनली ते आणि गिव्ह बॅक टू द कम्युनिटी. अरविंद, आता तुम्ही सांगितलं म्हणजे आमची कोंकणी भाषा संस्कृती वाढवते आमचे एक मुख्य जबाबदारी. ह्या कारणानिमित्त आम्ही श्री पूर्णानंद सेवा प्रतिष्ठान आणि प्रतिबिंबा ತಂಡ ಮೂಲಕ आमच्या समुदायांत कोण पुरा साधने करतात, साधक असतात त्यांचे एक यशस्वी ते वाट म्हणत सांगतो. त्यांचे एक परिचय आम्ही एक युट्यूब मुखांतर ह्या लाईव्ह स्ट्रीम अंत आम्ही हाडून त्यांचा परिचय करून देत असा. तुम्ही बहुशः ह्या कार्यक्रम बघून आयलं असावं. ह्याच्या ಬಗ್ಗೆ तुमचा अभिप्राय काय? मी पूर्ण एपिसोड्स बघितलेला नाही, बट मी ಕೆಲವು एपिसोड्स बघितले ते मस्त इंटरेस्टिंग होत आहे. म्हणजे आता लास्ट टाइम ते एक न्यूक्लिअर ह्याच्या ಬಗ್ಗೆ एक होते सब्जेक्ट होता. मी एक बँकिंगचे सब्जेक्ट होता. मी सायबर सिक्युरिटी एक ऑलरेडी एक हे बघितलं तुम्ही. सो मस्त इंटरेस्टिंग टॉपिक्स होते. सो मला ಕೆಲವು मस्त इंटरेस्टिंग दिसले कुठले मी तर फुल स्ट्रेच बघित असतो. मी ಕೆಲವು मी असं जनरल बट वी गेन म्हणजे पुरांचं एक तर नॉलेज गावता. मी मोस्ट इम्पॉर्टंट कसला म्हणल्यार आमच्या जातींत कोण पुरा असले जन असत एक साधक असत त्यामाच एक कलता सगळ्यांचो कलता. सो असं आम्ही कंटिन्यू केल्यारो सो जनांच एक रिप्रेझेंट म्हणल्यार त्यांचं एक एनकरेजमेंट गावता. ओके असला पुरा असा मी कसल तर त्यांच्या पर्सनल लाईफवर असल्यारो सम पॉइंट जनांचो ಗೊತ್ತಸ हो ಯಾವ एक मन इत्ता असा आम्हाला कदांचो एक रीच होत. आता त्यांचं डायरेक्ट कॉन्टॅक्ट झालं नाही जालो दे कॅन कॉन्टॅक्ट यू अँड दे कॅन ॲटलीस्ट गेट सम कॉन्टॅक्ट. सो ऑलवेज देर इज एक प्लॅटफॉर्म म्हणून प्लॅटफॉर्म टू रीच द राईट पीपल ॲट द राईट टाइम वेन यू नीड. सो ह्या एक असं आम्ही ह्या एक कंटिन्यू करीत नाही जाल्यार अद्दी आम्हाला मस्त जन खंय काही असं म्हणून बट त्यांच्या प्रोफेशनल ಬಗ್ಗೆ आम्हाला तितकं नॉलेज असत नाही. बिकॉज पर्सनल लेवलर वी आर गुड वेल कनेक्टेड बट प्रोफेशनल ಬಗ್ಗೆ कोण नाही बोलत नाही. बट ह्या प्लॅटफॉर्म बघताना वी गेट सम आयडिया अबाउट their professional life सर. म्हणजे एक कम्युनिटीन एक इंटरॅक्शन असल्यार बेसिकली नेटवर्किंग होता. सो कोणाच तर कसला एक बिझनेस करूया, कोणाचं एक कसलं एक नॉलेज असतं, इफ दे नो इट देर इज अ चॅनल इनपुट घ्यावं होता. सो ते एक कार्यक्रमाचे इट्स रिअली अप्रिशिएटेड ऍक्च्युली. अरविंद, आता आम्ही स्क्रीन अंत तुमच्या फोटोज बघूया. एक परिचय करून देता. हे आमचे
ॲक्सेंचर UKचे लंडनाचे ऑफिस तुमचं ऑफिस ऑफिस जनरली आम्ही फुल फोटोज घालत नाही, सो जस्ट एक बेसिक ओव्हरव्ह्यू. सो हे आमचे जस्ट एंट्रन्स, वन ऑफ द एंट्रन्स ऑफ द बिल्डिंग. शोक असता लंडन सेंट्रल लंडन ಅಂತ स्पेस. सेकंड पिक्चर ह्या तुम्ही केल्या संदर्भ काढलं. हे मी आता जस्ट सांगितलं ना, आम्ही एक तुळुनाडूचे एक वर्कशॉप केलं होतं नायकरांचं. ह्या वर्कशॉप अंत तुम्ही बघितलं यू कॅन सी द किरीट असते. त्या किरीट ॲक्च्युली नायकरांनी फ्रॉम स्क्रॅच तिने केलेलं आहे. सो तिने पेंटिंग करून ते सेटअप करून मग यक्षगानाच्या त्या किरीटा म्हणलं कसं आहे, व्हॉट इज यक्षगान, त्या पुरं एक्सप्लेन करून एक इव्हेंट अंत त्यांचं क्रिएट करायला झालं. त्यांच्यात ICU असत. एक दोक्ली नायकरांचं एक पेरेंट ಒಟ್ಟು ಅಸಲ್ಲ ಮಿಗೆ ಇಂಟ್ರೆಸ್ಟ್ ಜೇವನ್ ಆಕ್ಚುಲಿ ಅಡಲ್ಟ್ ಅನ್ನೋ ರಿಜಿಸ್ಟರ್ ಅಲ್ಲ ಅಮಸೋ ಕರು लर्निंग म्हणताना एज नाही. एज नाही करेक्ट. नेक्स्ट ಮಿಗೆ ಹೇ ತಂತ आता फायनल केलं तिन्ही केलं किरीटा डान्स घालणं. ते ॲक्च्युली एक डान्स यक्षगानाचे 4 स्टेप्स शिकवलं आम्ही. सो एक सॉन्ग सिलेक्ट करून ते व्हिडिओ नाही आहेत ते बट हे त्यांनी कॅप्चर केलं. सो तिने त्या स्टेप्स करायच्या खालती. हे माझी फॅमिली. सो त्या माझे वाईफ अश्विनी, त्या माझे डॉटर अनिका. हे आमच्या इथेची माझी फुल फॅमिली असेल. तो त्या माझे हे असं डॅडी असं आणि अम्मा असं आणि मिडलांत अनिका आहे गे ना. मी आणि अश्विनी असं वाईफ मला. मी माझे बहीण धन्या प्रभू म्हणा. मी डॉक्टर धन्या प्रभू. मी त्याचे भाऊ रक्षित शानबाग. ती आता जर्मनीत असत. आम्ही बोललेलो मी कुलशेखर आणि गोळीमार फॅमिली आमच्या थोडं एक्सटेंडेड फॅमिली असा. ह्या फोटो आमचे कम्प्लीट कुलशेखर फॅमिलीची ऑलमोस्ट पुरा मेंबर्स असत. इट्स एक बिग ग्रुप ऑफ पीपल. हे आमचे सेम अगेन गोळीमार साईडचे फॅमिली तो ऑलमोस्ट पुरा जन असत. मे बी अ फ्यू पीपल आर मिसिंग. हे आमचे रिसेंट फोटोग्राफ ऑलमोस्ट लास्ट इयरचे बट तो आमचे पुरा दादा काकी पुरा तो कव्हर होतात. ठरल्या कुठं. अरविंद, आता तुमच्या मी फोटो बघितला आणि तुमचे लगे विदेशात आणि स्वदेशी इथं ते एक माहिती तंत्रज्ञान क्षेत्रांत तुमचे अनुभव आमच्या लगे तुम्ही वांटवलो. तुमच्या वृत्तीजीवनांत आणिको तुम्हाला एक उन्नत स्थान गव्या तसंत कीर्ती गव्या आणि तुमच्या हातांत चुक्कुट काम होऊन दे म्हणून सांगितलं. ह्या कार्यक्रम इथं रोहित असा. धन्यवाद आणि देव बरं करा सांग. तुम्हाला मस्त थँक्यू. आमच्या वर्ल्ड कोंकणी केंद्र आणि पूर्णानंद प्रतिष्ठान प्रतिबिंब टीमाचं एक ऑपॉर्च्युनिटी देऊन आम्हाला एक आमचे एक्सपिरियन्स इथे आमच्या कम्युनिटी भितर शेअर करव्या त्यासाठी आणि पुरा ऑर्गनायझर्स पुरांचो एक मस्त थँक्यू. आणि असं कंटिन्यू होऊन दे तुमच्या लायक इनिशिएटिव्ह आणि कदांचो लायक होऊन दे म्हणून थँक्यू. तुम्हाला देव बरं करा म्हणून सांगितलं. आईच्या दिसते आमचे कोंकणी पद मुसाल म्हटल्यार कन्नडांत वनके म्हणून सांगतो. ह्या मुसल भात खांडवे उपयोग करुवते एक वस्तू. सामान्य होनो ताडेचे रुंकांसनो करुवते ह्या वस्तू मुसल. ह्या कार्यक्रम वीक्षण केल्या सगळ्यांसो धन्यवाद आणि देव बरं करून म्हणून सांगितलं. सर्वे जना सुखिनो भवंतु.